नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्थूल वाचनामधला पहिला पाठ बाल साहित्यिका गिरिजा केर हा पाठ बघणार आहोत. तो पाठ बघण्या अगोदर या पाठाच्या लेखिका डॉक्टर विजया वाड यांचा परिचय करून घेणं हे क्रमप्राप्त ठरतं. डॉक्टर विजया वाड यांचा जन्म 1945 साली झाला. प्रसिद्ध लेखिका व बाल साहित्यिका, त्यांची कथा, कादंबऱ्या, नाटके तसंच लहान मुलांसाठी कथा, कादंबऱ्या, नाटक अशी जवळजवळ 117 पुस्तकं त्यांची प्रकाशित झालेली आहेत. मराठी विश्वकोश मंडळाच्या त्या 9 वर्ष अध्यक्षही होत्या. कोलंबो या विद्यापीठानं डिलीट ही पदवी देऊन त्यांना सन्मानित देखील केलेला आहे. तसंच त्यांच्या पुरस्काराच्या बाबतीमध्ये जर बोलायचं ठरलं तर जवळजवळ 95 पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. यामध्ये साहित्य क्षेत्रातील महाराष्ट्र राज्याचा पुरस्कार असेल किंवा साहित्य परिषदेचा पुरस्कार असेल, महाराष्ट्र साहित्य परिषदेचा पुरस्कार असेल किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये दिला जाणारा जिजामाता पुरस्कार असेल, या वेगवेगळ्या पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. 2007 साली सांगली या ठिकाणी झालेलं बाल साहित्य संमेलन आहे, त्या साहित्य संमेलनाच्या डॉक्टर विजया वाड या अध्यक्षही होत्या. त्यांच्या कादंबऱ्या, कथा, नाटक, बाल कादंबऱ्या, बाल नाटक अशी वेगवेगळं साहित्य त्यांनी लिहिलेलं आहे. यामध्ये कादंबऱ्यामध्ये अंतरंग असेल, अभिनेत्री असेल, अक्षांश रेखांश असेल. त्यांच्या कादंबरीचं शीर्षक अभिनेत्री आहे, पण यावरून एक गोष्ट आठवली, मराठी चित्रपट क्षेत्रामध्ये निशिगंधा वाड या ज्या काही अभिनेत्री आहेत त्या डॉक्टर विजया वाड यांच्या कन्या आहेत. तर बालकथा कथासंग्रहाच्या बाबतीमध्ये बोलायचं ठरलं तर आपली माणसं असेल, रणानंद असेल, गप्पा गोष्टी असतील, हृदयस्पर्श असेल, आवेड असेल, गाठुडा असेल, कथांजली असेल आणि मला काही सांगायचंय ते त्यांचे कथासंग्रह अतिशय लोकप्रिय झालेले आहे. नाटकांच्या बाबतीमध्ये एक हिरवी गोष्ट, तिची कहाणी, त्या तिघी ही त्यांची नाटकं आहेत. तर बालकादंबऱ्यामध्ये झिपरी, विट्टीच्या 12 पात या त्यांच्या बालकादंबऱ्या आहेत. तर बालकथा संग्रहामध्ये उत्तम कथा, अद्भुत जगाच्या सफरीवरती, गोष्टी घ्या गोष्टी ही त्यांची बालकथा आहे. तर बालनाटकांमध्ये चिंगू चिंगम, डॅनी डेंजर, दोन मित्र, बंडू बॉक्सर, मिनी मंगळवार, निळूच्या नवलकथा ही त्यांची बालनाटकं आहेत. आता साहित्य क्षेत्राव्यतिरिक्त सार्वजनिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा मुलाचं योगदान आहे. यामध्ये आदिवासींच्या मुलींसाठी शिक्षण जे काही आहे ते महत्त्वाचं काम, कार्य या ठिकाणी डॉक्टर विजया वाड यांनी केलेलं आहे. गणपती असो किंवा दिवाळी असो या वेगवेगळ्या सण उत्सवांमध्ये आदिवासींना जेवण देणं हे देखील मुलाचं कार्य त्यांनी केलेलं आहे. गावोगावी जाऊन बालमेळावे घेणं, मुलींची शैक्षणिक गळती जी काही आहे ती गळती थांबवण्यासाठी माता पालकांचं उद्बोधन शिबिर घेणं यासारखी महत्वाची कार्य देखील डॉक्टर विजया वाड यांनी केलेली आहे. मुलींमधला आत्मविश्वास जागा व्हावा आणि जी भीती आहे ती भीती दूर व्हावी यासाठी देखील अनेक व्याख्यानं त्यांनी आयोजित केलेली आहे. आता या पाठाकडे आपण वळूया. या पाठाचं शीर्षक आहे बाल साहित्यिका गिरिजा केर. मित्र हो, काही नावं ही वलयांकित असतात तर काही नावं ही हृदयांकित असतात, परंतु गिरिजा केर हे नाव वलयांकित ही आहे आणि हृदयांकित ही आहे, कारण त्यांच्या लेखन प्रवासाला माणुसकीची किनार आहे. दैनिके, मासिके, नियतकालिक, पुस्तक, आकाशवाणी, दूरचित्रवाणी अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी लीलया संचार केलेला. या पाठातून गिरिजा केर यांच्या नाटिका, चरित्रे, कथासंग्रह, बाल साहित्य यांची डॉक्टर विजया वाड यांनी रसास्वादाच्या अनुषंगानं ओळख करून दिलेली आहे, अंगानं ओळख करून दिलेली आहे. एखाद्या साहित्य कृतीकडे बघण्याचा आस्वादात्मक दृष्टिकोन विद्यार्थ्यांचा विकसित व्हावा या उद्देशानं हा पाठ आपल्या अभ्यासक्रमाला दिलेला आहे. साहित्याचा रसास्वाद कसा घ्यावा ही गोष्ट आपण या पाठामध्ये बघणार आहोत.